आपली यात्रा ही चैत्र पौर्णिमेपासून सुरू होते आणि चैत्रमावेश पर्यंत चालू राहते या मंदिराची आख्यायिका सांगायची झाली तर जेव्हा महालक्ष्मी आई कोल्हापूरहून सुरतला जात असताना तिला हा परिसर खूप आवडला आणि तिने गडावरती आपलं स्थान मंदिर आहे तिथे ते आ, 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 ती थांबली आणि जसं आपल्या भाविकांना माहीत झालं की वरती आईचं स्थान आहे तेव्हा भाविक लोक वरती गडावरती जायला लागले आणि असतच एक गरोदर बाई आपली गडावरती आईचं दर्शन घेत घ्यायला जात असताना ती चक्कर येऊन रस्त्यामध्ये पडली तेव्हा तिच्या आई स्वप्नामध्ये येऊन आईने दृष्टांत दिला की तुला आता गडावरती यायची गरज नाही मी या ठिकाणी आता आपलं पांडवकालीन आहे काय सांगा काय व्यवस्था ट्रस्ट कडून करण्यात आलेली आहे आपल्या ट्रस्ट कडून आता भाविकांसाठी तीन कायमस्वरूपी सेड आहेत आणि आता यात्रा कालावधीमध्ये दोन आपण बांबूचे शेड बनवलेले आहेत आणि त्या त्यामध्ये आपण फॅनची व्यवस्था केलेली आहे कूल खुल, कूलरची व्यवस्था केलेली आहे तसेच भाविकांसाठी दोन तीन ठिकाणी आपण पाण्याची व्यवस्था केलेली आहे पिण्यासाठी या पंधरा दिवसात साधारणतः किती भाविक जे आहेत ते दर्शन घेतात आणि कुठले भाविक जास्त आपली आपल्या इथे साधारणतः गुजरातवरून येणाऱ्या भाविकांची संख्या ही जास्त आहे आणि दिवसाला भावी आ, दिवसाला तरी दिवसाला किती भाविक दिवसाला साधारणतः तरी पण वीस पंचवीस हजार म्हणजे गर्दीच्या कालावधीमध्ये जास्त पन्नास साठ हजार किंवा लाखाच्या आसपास पण जात असतात आणि गर्दी नसेल त्या दिवशी तीस चाळीस हजार तरी भाविकांचं दर्शन होत असतं सीसीटीव्ही ची व्यवस्था व्यवस्था आपल्याकडे आता सदुसष्ट सीसीटीव्ही आपण लावलेले आहेत मंदिर परिसरामध्ये आहेत आणि बाहेर आपल्या यात्रा यात्रेच्या परिसरामध्ये पण लावलेले आहेत असे आपले एकूण सदुसष्ट सीसीटीव्ही लावलेले आहेत से आए हम सूरत से आए क्या लगता है इस देवी का दर्शन करके देवी का दर्शन करके बहुत सुकून मिलता है बहुत अच्छा लगता है इधर आके क्या बार बार आए ही करे इधर ऐसा महसूस होता है और इधर आके सुकून मिलता है हमारे घर में बहुत कमजोरी चलती थी अभी इधर आने से माता के आने से हमारा बहुत अच्छा हुआ मंदिर में दर्शन व्यवस्था कैसे है मंदिर में व्यवस्था बहुत अच्छी है या तक पानी की व्यवस्था सब अच्छी व्यवस्था बना रखी है इधर मेला कैसे चल रहा है मेला भी बहुत अच्छा चल रहा है यहाँ पे जी हम सूरत से आए सूरत कड़ोदरा से यहाँ पे माँ लक्ष्मी जी के मंदिर में आने से वो सुकून मिलता है जैसे स्वर्ग जैसा महसूस होता है हमारी आर्थिक स्थिति पहले बहुत कमजोर थी जब से यहाँ पे आने लगे हैं माता का चमत्कार ही समझिए और आर्थिक स्थिति हमारी बहुत अच्छी हो गई बहुत सारे लोग बहुत से लोग हमारे समाज के भी बहुत लोग आते हैं और हर पूनम को आते हैं एक विशेष दिन है माता का हम पूनम के दिन हम यहाँ पे आते ही मेले का माहौल कैसा है बहुत अच्छा है बहुत इतना अच्छा है दिल को बहुत ही राहत मिल रहा है यहाँ पे आने बहुत अच्छा लगा सर कहाँ से आए आप और कैसा लगता है यहाँ पे आके मैं बरौली से आया हूँ और लास्ट थर्टी टू ईय से आ रहा हूँ मैं फिफ्टी टू का हूँ और मेरा सेकेंड जनरेशन अभी यहाँ पे आ रहा है देवी में बहुत जागरूकता है जो भी हम सोचते हैं सब काम हो जाते हैं हनुमान जयंती के लिए हम लोग स्पेशली आ जाते सुबह सब सात आठ बजे बहुत मान्यता है का। का माहौल कैसा है बढ़िया है बहुत अच्छा है व्यवस्था एकदम प्रॉपर है पुलिस का सब सब चीज़ अच्छा है यहाँ पे थोड़ा भी डिस्टर्बेंस नहीं है सब कॉपरेटिव है यहाँ का स्टाफ दर्शन जैसा चाहिए वैसा ही मिल जाता है माता के बारे में क्या जागरूक माता है बत्तीस साल से तो मुझे संभाल रही है बत्तीस के बाद में मेरे लड़के को संभालेगी फिर उसके आगे के जनरेशन को संभालेंगे हम लोग हर पूनम में आते एक सौ एक गजरा चढ़ाते और जाते जब भी से चालू किया है जब भी से मैं बैकआउट नहीं हुआ माँ ने मुझे बहुत सपोर्ट किया है